proposed by Satanagari, Uthman Astar Foundation. त्या ठिकाणी डिफरंट टायपीचे ल्हान ल्हान गार्बेज ट्रीटमेंट प्लांट घालपाची टेक्नॉलॉजी घेऊन सगळे लिस्ट आसा, टोटल लिस्ट आसा, टू लिस्ट एमी कडेन घे. ना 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 आता त्याने रवींद्रन सांगले आपल्याला एक नवाचे ट्रेनिंग झाला दॅट कॅन बी अंडरस्टँड. तुम्ही मिटिंगे येता आणि नेक्स्ट टाइम लक्षात दवरात एरिना तू कन्फर्मेशन ऑफ मीटिंग म्हणून शब्दच घाल नाका. ओके नो नो इशू नो दॅट इज युअर जेन्युइन इशू. ओके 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 नो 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 ओके ओके नो नो इंजिनियर महानगर म्युनिसिपल काउन्सिल स्टाफ आणि जे कोण डेझिग्नेशन असतात ऑफिसर असतात विथ ड्रेस त्यांनी युनिफॉर्म असतात. फॉर एक्झाम्पल सॅनिटरी इन्स्पेक्टर, मार्केट इन्स्पेक्टर आणि कंपल्सरी विथ युनिफॉर्म तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.